पेडणेची फामाद पुनवेक लोकांक बंदी आसा. कोवीड महामारीक लागून अंदू पुनवेक लोकांक प्रवेश बंदी केल्या. पुनवेक फक्त मादनाकूच धार्मीक विधी करपाचो परवानो गोंय सरकाराच्या प्रशासनान दिला, अशी माहिती श्रीदेवी भगवती रवळनाथ तदानुशंगीक देवालय समितीन पेडण्यांत पत्रकार परिशद घेवन जाहीर केल्या. भाविक गेल्यानंतर भाविकांक आम्ही खंयच्याच भाविकाची गाराणी घालनो ना, सांगणी करनो ना, वैयक्तीक ना आणि सार्वजनिकय ना. कारण गाराणी आणि सांगणी केल्यानंतर वेळ वयता, त्या वेळेमध्ये गर्दी जाता. गर्दी जावची नाही म्हणून गाराणी आणि सांगणी तुम्ही सगळं बंद दवरलेलं आसा. तिसरी गोष्ट नवरात्र उत्सवा निमित्त 8 दिवस रात्रीचे पालखी असतात महाजनाची आणि कमिटीचे. तर त्या पालखी बरोबर फक्त सरकारी मार्गदर्शक तत्वानुसार 50 लोकांचा आमकां परवानगी दिलेली आसा. त्यानुसार जेची रात्र जो महाजन मानकरी ते त्यात पालखी बरोबर असतात आणि अत्यावश्यक सेवेकरी असतात. त्याच्या व्यतिरिक्त भाविकांक बंदी असतात. तर भाविकांनी बाहेरून दर्शन घेवचा. दसऱ्या निमित्त सांजच्या 5 वायपण हायस्कुला आमचो सोनं लुटणं कार्यक्रम जाता. पारंपरिक कार्यक्रम सोने लुटणे पहिली खूप गर्दी जाय, पण ह्या वर्षी सरकारच्या आदेशानुसार मार्गदर्शक तत्वानुसार फक्त महाजन आणि जो पुजारी जो सोन्याच्या आपट्याच्या झाडाची पूजा करतात तो आणि ते ठराविक महाजन हेच ते असतले. बाकीच्या भाविकांनी थंय येवची ना असं आम्ही आवाहन करतो. कारण कोणाचोच टायम थंयसर दिवचो ना. जी देवाची तरंगा न्हेसतात तांकां जो साडे अर्पण करतात, जो नवस असता म्हणून. आणि हो पारंपरिक कार्यक्रम आणि नवसाचो कार्यक्रम असल्यामुळे आम्ही तो ह्या वर्षी रद्द करूंक ना, कारण तो नवस असता, वर्सान एकदा करूंक मेळटा. तर चिरी जे दितले साड्या किंवा लुगडी म्हणटात न्ही, तेंच्यांनी फक्त जो नवस फेडणारो आणि थंयसरले जे कोणी महाजन समिती आणि सेवेकरी आसतले याच्या व्यतिरिक्त भाविकांनी थंय येवचा न्हय. चिरी घेवन रवणाथ देवळात आमचं आगमन जाता. थंयच देव आमचे न्हेसतात आणि थंयसून सकाळी पहाटे 4 वाजता देव भायर पडतात. ते आदिस्थान देवाचा मांगर वयतात, कोडकरवाडा देवाचा मांगराय वयतात. तेव्हा तरंगा बरोबर कोणीही गर्दी करूची न्हय. सरकारान जो आदेश दिला त्यानुसार 50 लोक महाजन आणि सेवेकरी तरंगाभोवती असतले. बाकीच्या लोकांक थंय येवंक बंदी आसा. भाविकांनी लांबून दर्शन घेवचा, पण ते तरंगा बरोबर येवचा न्हय. आता थंय गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी एकादशी दिवशी तरंगा परत देवाचा मांगर कोटकरवाडा थंयसून परत आदिस्थान मांगर माऊसवाडा हे येतली. त्या वेळेक सुद्धा असंच असताना 50 लोक असतले. बाकीच्या लोकांक तरंगा बरोबर येवंक बंदी आसा. आता आपला कोटकरवाडा जो देवाचा मांगर आसा थंयसून तरंग भायर सरल्यानंतर कौल वगैरे जे काही प्रकार त्या दिवशी असतात हे कौल वगैरे बंद. वैयक्तिक कौल ना आणि सार्वजनिक कौल ना. आणि मानाचा कौल म्हणजे जो प्रकार असा ज्याका मान असं मानकरी तो सुद्धा ह्या वर्षी कौल दिलो जावचो ना. कौल हो प्रकार कोविड-19च्या मार्गदर्शक तत्वानुसार दिलो जावचो ना. त्यानंतर कौल हो एकच घेतलो जातलो. पौर्णिमे दिवशी पुनवे दिवशी आमची तरंगा रवळनाथ मंदिरात जावच्या अगोदर फक्त आमचो जो मुखत्यार जो आसा तो प्रोकुरादोर म्हणतात एटर्नी देवस्थानचो, तो समस्त भाविक पेडणे महाल गोवा म्हणा महाराष्ट्र कर्नाटक किंवा जगभरातील जे भाविक असतात जे वर्षानुवर्ष जे आमचे तरंगांक येतात त्यांचो एकच कौल घेतलो जातलो. आणि तो नारळ रवळनाथ मंदिरात ठेवला जातलो, जो म्हणजे तांकां कौल वर्षभर घेवंक मेळटलो. म्हणजे आताच हो कौल मानलो जावचो. आता पौर्णिमे दिवशी जो आसा दिवस हो आमचो उत्सवाचो दिवस. ह्या दिवसा फेरी भरली जावची ना. पहिली गोष्ट फेरी भरली जावची ना. आता मी तुमच्या निदर्शनाक हाडूंक सोदताय, आमी आतां सार्वजनीक कार्यक्रम रद्द केले. हो एक प्रकार. दुसरी फेरी. तिसरं जी आमची प्रसिद्ध खबर आसतली की भूतं म्हणून काडटात ती भूतां जी काडूची ह्या वर्सा काडचो ना. तो काडचो ना, फेरी ना आणि कौल ना. आणि त्या पुनवे दिवशी तुळाभार म्हणून एकदा असता, नवस असता. तो नवस तुळाभार हो कार्यक्रम आम्ही करचो ना. सांगीतिक जे कार्यक्रम मनोरंजनात्मक करमणुकीचे कार्यक्रम आम्ही वार्षिक करतो ते करचो ना. ह्या वर्षी कसलेच सार्वजनिक कार्यक्रम जावचे ना. धार्मिक कार्यक्रम फक्त महाजन आणि सेवेकरी यांच्या उपस्थितीत जातले. आता तुम्ही म्हणताले 50 लोक कसे, तर 50 लोक जे आमकां सरकारान दिल्यानुसार
त्यांच्या गळ्यात प्रत्येकाच्या गळ्यात ओळखपत्र असतात ते 50 लोकच तरंगापोटी असतले बाकीच्या लोकांक थंयसर प्रवेश बंदी आसा. तर किंवा मामलेदार यांच्यातर्फे अशी सेक्युरिटी अशी काय दवरली वयतली काय? हय आमी जेव्हा आमची मिटींग जाली मामलेदार हो ॲडमिनिस्ट्रेटर असता देवस्थानचो आणि उपजिल्हाधिकारी यांची मिटींग झाली तेव्हा त्यांनी आमकां सांगला की फक्त तरंगा जी आसत आणि महाजन हातून जो काय कार्यक्रम आला तो तुम्ही करा, बाकीच्या लोकांक तुम्ही निमंत्रित करू नका. जर येता काही लोक जर येतात तर ते आमची मामलतदार आणि डेप्युटी कलेक्टर हे लॉ ऑर्डर सांभाळटले. तेव्हा त्या लोकांचं काहीतरी कशें तांकां आवाहन करप ह्या सरकारतर्फे केला जाताला. तांकां तरंगाच्या जवळ येवंक दिवचे ना अशी आमकां खात्री आसा. खंय तरी बंदी बी अशी किंवा रस्ते बंद अशें कितें हां, काय? बंदी म्हणजे असो आमचो विचार चालू आसा की चोहू बाजूंनी नाकाबंदी. तर कसं आसा नाकाबंदी शक्य नसता तरी पण पोलिसांनी चारय बाजूंनी नाकाबंदी करून बाबा तूं रात्री खंय वयता ते वयता. जर तो जर उत्सव येता ताका सांगता बाबा उत्सवाक जावना, उत्सव पब्लीक ना, फक्त त्या महाजन आणि सेवेकरांक ती मर्यादित असं ताका पटोवन दिवचो असं आमचं म्हणणं.